वृश्चिक जन्मराशी या महिन्यात 15 मार्चपर्यंत मंगळ तृतीय स्थानी आहे। तृतीय स्थान हे जसं पराक्रमाचं स्थान आहे त्याचप्रमाणे भावंडाशी कारक ज्या काही गोष्टी असतील त्याच्याशी सुद्धा हे स्थान विशेष महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे। भावंडासंदर्भातल्या जर काही गोष्टी तुम्हाला करायच्या असतील तर त्या पूर्ण होतील। प्रवास घडेल। तुम्हाला जर नवीन वाहन खरेदी करायचे असतील तर त्या दृष्टीनं केलेले प्रयत्न यशस्वी होतील। म्हणजे बँकेसारख्या ठिकाणी जर तुम्ही कर्जासाठी अर्ज केले तर तो मान्य होईल। विद्यार्थ्यांना जास्त प्रमाणात प्रयत्न करण्याची गरज आहे। सोबतचे मित्र तुमचं मनोधैर्य खचवण्याचा प्रयत्न करू शकतात, त्या दृष्टीनं तुम्ही सावध राहावं। जमीन जुमल्याचे जे जुन्या काही कागदपत्र असतील तर त्याची कागदपत्र तुम्ही पूर्ण करू शकाल। जुन्या वस्तूंच्या खरेदी आणि जुन्या घरातल्या वस्तूंची मोडतोड ह्या दोन्ही गोष्टी होणाऱ्या आहेत, त्यामुळे थोडंसं खर्चाचं प्रमाण वाढू शकेल। एकूण ग्रहमानाप्रमाण तुम्हाला जर पचनक्रियेसंबंधीचा त्रास असेल तर तो वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे खाण्याजेवणावर विशेष नियंत्रण ठेवावं।